नमस्कार, स्वागत आहे आपलं विठ्ठल स्वामी निर्मित काव्यगंध या यूट्यूब चॅनलवर। सुश्राव्य, सुमधुर आणि योग्य भावार्थानुसार शालेय कवितांचे गायन करून आपणापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत। आजवर प्रस्तुत केलेल्या कविता आपणास नक्कीच आवडल्या असतील, तेव्हा या कवितांना लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून आम्हाला नक्कीच कळवा। आणि हो, या सर्व कवितांचा संग्रह आपणाजवळ नक्कीच असायला हवा, तेव्हा आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद। मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वीच्या बालभारतीच्या पुस्तकातील कवी स ग पाचपोळ यांनी लिहिलेली माय ही कविता ऐकणार आहोत। माय, माय म्हणजे जिच्यामध्ये साऱ्या विश्वाला सामावून घेण्याची ताकद असते अशी आई। आईची महती अगाध आहे प्रत्येकाच्या जीवनात। जडणघडणीमध्ये आईचा सिंहाचा वाटा असतो। एका अशिक्षित आईची मुलाच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस कष्ट करण्याची तयारी आणि आईविषयी मुलाला वाटणारी कृतज्ञतेची भावना याचे भावमधुर चित्रण कवीने समर्पक शब्दात या कवितेतून केले आहे। अशी भावमय व मनाला स्पर्श करणारी कविता आपण ऐकूया। चला तर मग ऐकू गाऊ आनंदे। हंबरून वासराले चाटते जवागाय, तिच्या मंद दिसते मले तव्हा माही माय, तिच्या मंद दिसते मले तव्हा माही माय। फन काट्या एचायले माय जाय राणी, फन काट्या एचायले माय जाय राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी। इसो काट्या लेबेतीचा मोजत नव्हता पाय, दिसते मले तव्हा माही माय, तिच्या मंद दिसते मले तव्हा माही माय। सुट्टी मंदी जवा मी येत होतो घरी, सुट्टी मंदी जवा मी उष्ण पासन आणून खाऊ घाले नाना परी, उष्ण पासन आणून खाऊ घाले नाना परी, करू नको घाई मने पोट भर खाय, करू नको घाई मने पोट भर खाय। तिच्या मंद दिसते मले तव्हा माही माय, मंद दिसते मले तव्हा माही माय। बाप महारोज लावे माईच्या मग तुम्न, बाप महारोज लावे माईच्या मग तुम्न, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन, शिकून शानी कुठ मोठा साहेब होणार हाय, शिकून शानी कुठ मोठा साहेब होणार हाय।
सहमा हे माय तिचा मंद दिसते मले सहमा हे माय माय म्हणे तुम्हाले माया गयाचे हाये आना माय म्हणे तुम्हाले माया गयाचे हाये आना भलत सलत सांगून त्याचे भरून का काना भलत सलत सांगून त्याचे भरून का काना भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्ण माय बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी म्हणे कवा दिसन सांग मले राजा तू ही राणी म्हणे कवा दिसन सांग मले राजा तू ही राणी या डोळ्यान पाहिन गे मी दुधावरचे साय मंदिर दिसते मले सहा माहे माय तिच्या मंदिर दिसते मले सहा माहे माय म्हणून वाटते मले तू ही भराव सुखान ओटी म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी मन ठेवावे माय घट्ट धरून तुहे पाय हंबरून वासराले चढते जवळाय हंबरून वासराले चढते जवळाय तिच्या मंदिर दिसते मले तव्हा माहे माय तिच्या मंदिर दिसते मले तव्हा माहे माय तिच्या मंदिर दिसते मले तव्हा माहे माय